रास्तभाव धान्य दुकानदारांच्या विविध प्रश्नांकडे शासनाचा नकारात्मक दृष्टिकोन असल्याचं दिसून येतंय। त्यामुळे शासनाला जाग आणून देण्यासाठी येत्या 1 डिसेंबर पासून राज्यातील 51,000 रेशन धान्य दुकान बंद ठेवण्याचा इशारा अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाने दिलाय। रास्तभाव धान्य दुकानदारांनी कोरोना महामारीच्या काळात राज्यातील 1,64,00,000 कार्डधारकांना धान्य पुरवलं। कोरोना काळात कित्येक धान्य दुकानदारांना आपला जीवही गमवावा लागला। प्रलंबित प्रश्नांबाबत संघटनेनं शासनाशी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, मात्र तरीही शासनानं दखल घेतलेली नाही। धान्य दुकानदारांच्या प्रश्नांबाबत शासनाचा नकारात्मक दृष्टिकोन असून याच्या निषेधार्थ येत्या 1 डिसेंबरला राज्यातील सर्व रेशन धान्य दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय संघटनेनं घेतलाय। महामारीच्या काळामध्ये जीवावर उदार होऊन धान्य वाटणारी व्यवस्था याबाबत महाराष्ट्र सरकारचा दृष्टिकोन नकारात्मक आहे। आमच्या प्रश्नाबद्दल ही चर्चा करत नाही, आमच्या प्रश्नांच्याबद्दल दखल घेत नाही, म्हणून त्याच्या निषेधार्थ आणि आमच्या प्रश्नांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी 1 डिसेंबर 2011 पासून आम्ही संपावर जाण्याचा विचार केलेला आहे। आमची इच्छा नाही संपावर जाण्याची, पण सरकारचे जर नकारात्मक दृष्टिकोन आहे त्यामुळे राज्यातली सर्व रेशन धान्य दुकानं 1 डिसेंबरपासून बंद ठेवण्याचा आम्ही विचार केलेला आहे। सरकारला आमची विनंती आहे की त्याने आमच्या सगळ्या प्रश्नांच्याबद्दल तातडीनं हस्तक्षेप करावा, नाहीतर संपाला आम्ही सामोरे जाणार आहोत। राज्यभरातील स्वस्त धान्य दुकानदारांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा किंवा वर्ल्ड फूड प्रोग्राम अंतर्गत शिफारस केल्याप्रमाणे प्रति क्विंटल 270 रुपये कमिशन मिळावं, स्वस्त धान्य दुकानदारांकडून वाहतूक कंत्राटदारांकडून हमालीच्या नावाखाली प्रति क्विंटल 10 रुपये प्रमाणे वसूल करण्यात येत असलेली हमालीची रक्कम वाहतूक कंत्राटदारांच्या देयकांमधून वसूल करून स्वस्त धान्य दुकानदारांना अदा केली जावी यासह अन्य मागण्या करण्यात आल्यात, मात्र याकडे दुर्लक्ष केल्यानं दुकानदार संतप्त झालेत।